आता हा प्रोग्राम जो आम्ही खूप आनंदाने केला, प्रयत्न केला की आम्ही आमच्या मनातल्या फिलिंग्स तुमच्यापर्यंत पोहोचवू, प्रयत्न केला की तुमच्यापर्यंत आमचा आनंद नेऊ, प्रयत्न केला की आमच्या ताईला आमच्या मनातला फिलिंग समजवू, प्रयत्न केला की खूप आनंदाप्रमाणे तुम्ही आम्हाला आनंद द्याल. आता या प्रोग्रामामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे माझे बाबा आणि माझी आई, म्हणजे माझ्या डॉलीताईचे पण आई बाबा नेहमी नेहमी आमच्या सोबत उभा राहणारे, नेहमी पिलर सारखे आमच्या सोबत राहणारे म्हणजे आमचे बाबा. आम्ही त्यांना पप्पा म्हणतो तर मी पप्पाच म्हणेन, मला फिलिंग पप्पा सोबत येते. तर आता आमचे जे पप्पा असे आहे की ताई मुंबईवरून जेव्हा परत पण येते ना तेव्हा सुद्धा ते कधीच ओलाणी तिला येऊ नाही देत. कितीही तिच्याजवळ ट्रॉली जरी का असली तू माझ्याच बाईकवर बसून यायचं, कारण मी तुला घेऊन येणार आहे ना. ही आमची आई. आई म्हणजे नेहमी आम्हाला खूप सारे इन्स्ट्रक्शन देणारी. बाहेरचं काही खाऊ नको, जास्ती कोणाशी बोलू नको, कुठे जायचं नाही, कुठे फिरायचं नाही, व्यवस्थित राहायचं आणि छान राहायचं, पण खूप मजा करायची. अशी म्हणजे आमची आई. नेहमी ताई सोबत राहणारी, नेहमी बाबा आणि आई नेहमी आम्हाला प्रेमाने समोर नेणार. म्हणजे आज आम्ही जे पण काही करतोय, म्हणजे मी तुमच्या समोर बोलू शकत आहे, म्हणजे माझ्याकडनं काही चुका पण घडत असते तर त्यासाठी सॉरी, पण माझ्यामध्ये जितके पण गट्स आहे, जितके पण आहे ते म्हणजे आमच्या आई बाबांमुळे. आम्हाला इतकं प्रेमाने वाढवणारे, माझ्या भावाला, माझ्या ताईला आणि मला इतक्या मेडिकल फील्ड मध्ये नेणारे म्हणजे माझे बाबा, आणि प्रेमाने टिफिन करून देणारे म्हणजे माझी आई. या दोघांनी हा कार्यक्रम खूप प्रेमापूर्वक एन्जॉय केला. तुमच्या आनंदाने तुम्ही त्यांना सोबत घेऊन घेतलं, त्यासाठी प्लीज एक जोरदार टाळ्या माझ्या आई बाबांसाठी. मी बाबांसाठी काही ओळ्या म्हणते, प्लीज ऐका. बाबा. बाबा म्हणजे स्तंभ. प्रत्येक वादळात काही न बोलता खंबीरपणे उभा राहणारा. ढाल आपल्या परिवारावर आलेल्या प्रत्येक संकटाला एकटा समोर जाणारा म्हणजे आमचे बाबा, म्हणजे आमचे पप्पा. आणि आई. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस. आई म्हणजे अंगणातली पवित्र तुळस. आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतावणी. आई म्हणजे वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. असे आमचे आई. असा आम्ही हा प्रोग्राम संपवतोय. आय होप तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. थँक्यू सो मच.